सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये इंधन पुरवठा कमी होण्याची भीती निर्माण झाली। जिल्ह्यामध्ये काही पेट्रोल पंपांवर पेट्रोल संपलेलं आहे आणि त्यामुळे ज्या ठिकाणी पेट्रोल उपलब्ध आहे त्या ठिकाणी वाहन चालकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होते। युद्धाची परिस्थिती अशीच राहिली तर इंधन तुटवडा निर्माण होण्याची शक्यता आहे। तर पेट्रोल पंपावर लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत। सिंधुदुर्गमधली ही दृश्य आपण पाहतोय। ज्या पेट्रोल पंपावर पेट्रोल आहे त्या ठिकाणी या वाहन चालकांनी गर्दी केलेली आहे आणि ते पेट्रोल भरून घेत आहेत। यापुढच्या काळात इंधन तुटवडा जर निर्माण झाला तर परिस्थिती आणखी बिकट होण्याची भीती आहे। तर अनेक ठिकाणी सध्या पेट्रोल पंपावर गर्दी पाहायला मिळते। अनेक ठिकाणी पेट्रोलचा तुटवडा आहे आणि त्यामुळे ग्राहक तिथे गर्दी करतायत। सिंधुदुर्गमध्ये सुद्धा अशाच पद्धतीची गर्दी पाहायला मिळते। ज्या ठिकाणी पेट्रोल मिळतंय त्या ठिकाणी इथल्या नागरिकांनी गर्दी केलेली आहे आणि सध्या ते आपल्या वाहनांमध्ये पेट्रोल भरून घेत आहेत।